नको वेद शास्त्र व्युत्पत्ति, नको ज्ञानी है दिगंत कीर्ति, नको शुष्क भजन प्रीति, प्रेमण भक्ति पाहिजे। स्वये आपणा सौदागर समझा, सौद्याचाया भावार्था उमजा, फड़कता श्रवणादि भक्ति ची ध्वजा, ज्ञान राजा उल्लासे। घोड़ा ने घातल्या लेंड्या नऊ, सौदागर आतुरते धावला घेऊ, तैसाच नवविधा भक्तिभाव, धरिता विसावू मनाते। तेने च मनास येईल स्थैर्य, सर्वाठाई सद्भाव गांभीर्य, त्यावीण चांचल्य हे अनिवार्य, कथिति गुरुवर्य सप्रेम। दुसरे दिवशी अनंतराय, वंदू जाता साईंचे पाय, पदरी बांधिल्यास लेंड्या काय, प्रोत्साही होय तयास। अनंतराव तेव्हा प्रार्थिती, कृपा असावी दीनावरती, सहज मग त्या बांधिल्या जाती, काय ती महती तयांची। तव बाबा आशीर्वाद देती, कल्याण होईल आश्वासिती, अनंतराव आनंदले चित्ती, सुख संवित्ती लाधले। आता आणीक अल्पकथा, श्रोता परिसिजे सादर चित्ता, कळेल बाबांची अंतर्ज्ञानिता, सन्मार्ग प्रवर्तकता तैसीच। एकदा एक वकील आले, येता क्षणीच मशिदी गेले, साईनाथांचे दर्शन घेतले, पाय वंदिले दयांचे। सवेत मग देऊन दक्षिणा, बैसले बाजूस वकील तक्षणा, तेथे चालल्या साई संभाषणा, आदर श्रवणा उपजला। बाबा तम तिकडे मुख फिरविती, वकीलास अनुलक्षून वदती, बोलते वर्मी जाऊन खोचती, वकील पावती अनुताप। लोक तरी हो लबाड किती, पाया पडती दक्षिणा ही अर्पिती, आणीक आतून शिव्या ही देती, काय चमत्कृती सांगावी। ऐकून हे वकील स्वस्थ राहिले, की ते निजांतरी पूर्ण उमजले, उद्गार अन्वर्थ हे तया पटले, तात्पर्य ठसले मनासी। पुढे जेव्हा ते वाड्यात गेले, दीक्षिता लागी कथिते झाले, की जे बाबा लावूनी बोलले, सार्थची वहिले ते सर्व। येताच मजवर झाडीला ताशेरा, तो मज केवळ दिसला इशारा, कुणाची थट्टा निंदादी प्रकारा, देईन थारा अंतरी। शरीर प्रकृती होऊन अस्वस्थ, मुनसफ आमुते जाहले त्रस्त, राहिले रजेवर येथे स्वस्थ, आपली प्रकृत सुधरावया। वकिलांच्या खोलीत सता, मुनसफा संबंधे निघाल्या वार्ता, अर्थो अर्थी संबंध नसता, उहापोहता चालली। औषधावीण या शरीरापदा, टळतील का लागता साईंचा नादा, पावले जे मुनसफीचे पदा, तया हा धंदा साजे का। ऐसी तयांची निंदा चालता, चालली साईंची उपहासता, मी ही तयांतची होतो अंशता, तिची अनुचितता दर्शविली। ताशेरा नव्हे हा अनुग्रह, व्यर्थ कुणाचा उहापोह, उपहास निंदादि कुत्सित संग्रह, असत परिग्रह वर्जावा। आणीक एक हे प्रत्यंतर, असता शंभर कोसांचे अंतर, साई जाणे सर्वाभ्यंतर, खरे अंतर्ज्ञानी ते। आणीक एक झाला निवाड, असोत मध्ये पर्वत पहाड, काहीन साईंच्या दृष्टी आड, गुप्तही उघड त्या सर्व। असो पुढे तेव्हा पासुनी, केला निश्चय वकिलांनी।